नमस्कार, सॉइल टेस्ट या मराठी स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मेथीचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपी सुरू करूया। सुरुवातीला मेथी स्वच्छ धुवून निवडून मग आपल्याला चिरून घ्यायची आहे। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मेथी बारीक बारीक कट करून घ्या। इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे। कट केलेली मेथी एका बाउल मध्ये काढून घ्या। आता त्यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी बेसन, 1 चम्मच तीळ, मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घालून घेतलं आहे। त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, चवीप्रमाणे मीठ, जिरे। आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। लागेल तसं पाणी ॲड करत पीठ मळून घ्यायचं आहे। पीठ मळून झालं आहे। आता त्याला थोडंसं तेल लावून 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। दहा ते 15 मिनिट झालेले आहेत। आता एक पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याला थोडीशी पिठी लावून आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पराठे लाटून घ्या। तुम्ही हव्या त्या शेपमध्ये पराठे बनवू शकता। आता तव्यामध्ये बटर किंवा तेल लावून त्यावरती पराठा भाजून घेऊ। पराठ्याला दोन्ही साइडनी व्यवस्थित बटर किंवा तेल लावून आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे। आपले हे मेथीचे पराठे 1 आठवडा तरी सहज टिकतात। तुम्ही हे पराठे नाश्त्यासाठी किंवा प्रवासामध्ये देखील नेऊ शकता। पराठा इथे भाजून रेडी आहे। रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। आपले हे पराठे तुम्ही दही किंवा चटणी सोबत खाऊ शकता। थँक यू।